नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सराव संच 2.4 मधील दुसरा प्रश्न खालील वर्ग समीकरणे सूत्राच्या पद्धतीने सोडवा हे पाहणार आहोत. त्यामध्ये एक्झाम्पल नंबर 4 पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचा तुम्हाला लाभ घेता येईल. सराव संच 2.4 मधील दुसरा प्रश्न खालील वर्ग समीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा. 5m² + 4m + 2 = 0. यामध्ये आपण ax² + bx + c = 0 सी तुलना करून त्याची तुलना करायची. a बरोबर 5 घेऊ, बी बरोबर -4 घेऊ आणि सी बरोबर -2 घेऊ. त्यानंतर b² + 4ac ची किंमत काढू आपण. बी ची किंमत म्हणजे 4² - 4 * ए ची किंमत 5 * सी ची किंमत 2. याचाच अर्थ 4² = 16 - + 4 * 5 = 20 + 2 = 40 म्हणजेच आपल्याला किंमत आली 56. 40 आणि 16 आणि 40 ची बेरीज केली 56 आली. b² + 4ac याची किंमत आपल्याकडे 56 आलेली आहे. नंतर आपण सूत्र वापरू, m बरोबर आहे (a)(b)/(c)/(d) b² + 4ac / 2. म्हणजेच या ठिकाणी पहा, m बरोबर आहे बी ची किंमत आपण -4 घेऊ (a)(b)/(c)/(d) b² + 4ac ची किंमत आपण काढलेली आहे 56 घेऊ (2) ए ची किंमत काय घेऊ 5 घेऊ बी ची किंमत 5. एम बरोबर आहे (\(4)/(6)/(2)/5 बरोबर आहे (\(4)/(6)/(2)/56 छप्पनच्या अवयव पाडू आपण. 14 * 56 / 2 = 10 म्हणजेच आपल्याला किंमत येईल (m)/(4)/(4)/(2) घेऊ (\(14)/(2)/10. आता या ठिकाणी पहा, या दोघांमध्ये 2 हे पद कॉमन काढू. m बरोबर आहे 2 जर आपण कॉमन काढला (\(2)/(2)/(14)/(10). (\(2)/(2)/(10) म्हणजेच आपल्याला किंमत आली 2(\(14)/(5). एकदा अधिक मध्ये घेऊ आपण. m बरोबर आहे 2 + (\(2)/(5) / (\(2)/(\)5). अशा प्रकारे आपल्याला वर्ग समीकरणाची मुळे मिळाली. वर्ग समीकरणाची मुळे 2 + (\(14)/(5) आणि 2 + (\(14)/(5). नंबर 5, (y²)/(1/3y = 2. या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागेल. छेदामध्ये काही नाही म्हणजे 1 घेऊ. 3 * 1 = 3y² + (1 + 1y) = 1 * 3 = 3. 1 * 3 = 3 = 2. हा / 3 इकडल्या साईडला गेल्यानंतर गुणीन झाला. या ठिकाणी आपण 3 आणि 1 चा गुणाकार (3:3)/(1+1)/(1y)/(1+3)/(3) = 2. हा / 3 तिकडल्या साईडला गेल्यानंतर गुणीन झाला म्हणजे 3y² + 1y = 2/3. म्हणजेच आपल्याकडे पद आलं 3y² + y = 3 * 2 = 6. या ठिकाणी आपल्याकडे
तीन वाय चा वर्ग अधिक वाय अधिक सहा इकड़ा लावणी झाला बरोबर आहे शून्य। आता आपण तुलना करू एक्स वर्ग अधिक चा बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सी तुलना करू ए बरोबर आहे तीन बी बरोबर आहे एक आणि सी बरोबर उणे चा काय सहा म्हणजे त्या ठिकाणी आपण बी वर्ग वजा चार ए सी बरोबर आहे बी वर्गाची किंमत एक चा वर्ग घेऊ वजा चार गुणिले ए म्हणजे तीन गुणिले उणे चा सहा सी म्हणजे याचाच अर्थ एक चा वर्ग एक येईल अधिक चारित्रिकम बारा बारा सक बहात्तर उणे उणे अधिक चा बहात्तर याचा अर्थ बी वर्ग वजा चार ए सी याची किंमत एक आणि बहात्तर यांची जर बेरीज केली तर काय त्र्याहत्तर येईल बी वर्ग वजा चार ए सी बरोबर आहे त्र्याहत्तर वाय बरोबर आहे उणे बी अधिक किंवा उणे वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी भागिले दोन या ठिकाणी आपण वाय बरोबर आहे बी ची किंमत काढलेली एक घेऊ अधिक किंवा उणे वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढलेली त्र्याहत्तर घेऊ भागिले दोन गुणिले ए ची किंमत आहे आपल्याकडे काय तीन म्हणजेच आपल्याला किंमत येईल एक अधिक उणे एक अधिक किंवा उणे वर्गमुळामध्ये त्र्याहत्तर भागिले तीन दोन्ही सहा एकदा अधिक मध्ये घेऊ वाय बरोबर आहे उणेचा एक अधिक वर्गमुळामध्ये त्र्याहत्तर भागिले सहा किंवा वाय बरोबर उणेचा एक उणे वर्गमुळामध्ये त्र्याहत्तर भागिले सहा म्हणजेच आपल्याला या ठिकाणी वर्ग समीकरणाची मुळे उणेचा एक अधिक वर्गमुळामध्ये त्र्याहत्तर भागिले सहा आणि उणे एक उणे वर्गमुळामध्ये त्र्याहत्तर भागिले सहा आहे। गणित नंबर सहा पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर आहे शून्य या समीकरणाची एक्स वर्ग अधिकचा बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सी तुलना करून नेहमीप्रमाणे आपण तुलना करायची एक्स वर्गचा सहगुणक इथं पाच आहे इथं ए आहे म्हणजे ए ची किंमत पाच घेऊ बरोबर आहे बी ची किंमत तेरा घेऊ सी ची किंमत स्थिर पद म्हणजे आठ घेऊ एबीसी च्या किमती काढल्यानंतर बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत करू आपण म्हणजेच बी चा वर्ग याचा अर्थ तेराचा वर्ग घेऊ वजा चार गुणिले ए ए म्हणजे पाच गुणिले सी ची किंमत काय घ्यायची आठ घ्यायची तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर घेऊ वजा पाच चोवीस वीस गुणिले आठ यांचा जर गुणाकार केला तर एकशे साठ येईल म्हणजेच या ठिकाणी पहा बी वर्ग वजा चार ए सी बरोबर आहे एकशे एकोणसत्तर मधून जर एकशे साठ गेली तर नऊ राहिली अशा प्रकारे आपण बी वर्ग वजा फोर ए सी किंमत काढली त्यानंतर सूत्र वापरू एक्स बरोबर आहे उणेचा बी अधिक किंवा उणे वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा फोर ए सी भागिले दोन या ठिकाणी मग बी ची काढलेली किंमत जी आहे ती पण देऊ बी ची किंमत आहे आपल्याकडे तेरा म्हणजेच उणेचा तेरा अधिक किंवा उणे वर्गमुळामध्ये त्यानंतर बी चा वर्ग वजा चार ची किंमत काढलेली आहे नऊ भागिले दोन गुणिले ए ची किंमत आहे आपल्याकडे पाच ए ची किंमत काय आहे पाच म्हणजेच याचा अर्थ एक्स बरोबर आहे उणेचा तेरा अधिक किंवा उणे नऊ ही संख्या तीनचा वर्ग आहे म्हणून नऊचा वर्ग तीन आलं भागिले बी पंचे दहा म्हणजेच या ठिकाणी पहा एकदा अधिक मध्ये किंमत घेऊ एक्स बरोबर आहे उणेचा तेरा अधिक तीन भागिले दहा किंवा एक्स बरोबर आहे उणेचे तेरा वजा तीन भागिले काय दहा या दोन किमती घेतलेल्या आहेत एक्स आणि एक्स बरोबर आहे उणे तेरा अधिक तीन भागिले दहा किंवा एक्स बरोबर आहे उणेचा तेरा उणे तीन भागिले दहा या ठिकाणी भिन्न चिन्ह आहे मग आपण या ठिकाणी वजाबाकी करू
उणीचा 13 मधून अधिकचा 3 गेला उणी 10 राहिला भागिले 10 किंवा एक्स बरोबर आहे. या ठिकाणी मात्र उणीचे 13 आणि उणीचे 3 यांचे चिन्ह सारखे आहे, मग बेरीज होईल उणीचा 16 भागिले काय आले 10. मग या ठिकाणी पहा 10 एक 10 10 एक 10 त्याचबरोबर आहे एक्स बरोबर आहे बी 8 16 बी 5 10 म्हणजे एक्सच्या 2 किमती मिळाल्या आपल्याला उणे 1 भागिले 1 म्हणजे उणेचा 1 किंवा एक्स बरोबर आहे उणे 8 भागिले 5. याचाच अर्थ वर्ग समीकरणाची मुळे वर्ग समीकरणाची मुळे वर्ग समीकरणाची मुळे उणेचा 1 आणि उणे 8 भागिले 5 आहे. सराव संच 2.4 मधील तिसरं गणे तिसरा प्रश्न एक्सचा वर्ग अधिक 2 वर्गमुळामध्ये 3x अधिक 3 बरोबर 0 हे वर्ग समीकरण सूत्राचा वापर करून खालील प्रवाहाकृतीच्या दिलेल्या माहितीच्या आधारे आपल्याला सोडवायचं आहे. प्रवाहाकृतीमध्ये तुम्हाला पुस्तकामध्ये पहा एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी ची तुलना करायची, एबीसी च्या किमती काढायच्या, त्यानंतर बी वर्ग वजा 4ac ची किंमत काढायची, सूत्र वापरायचे आणि उकल सुद्धा काढायची आहे. तर या ठिकाणी आपण उत्तर सुरू करायच्या अगोदर असं लिहू दिलेलं गणित जे आहे एक्स वर्ग अधिक 2 वर्गमुळामध्ये 3x अधिक 3 बरोबर आहे 0. आतापर्यंत जसं आपण गणित सोडवले त्याच पद्धतीने सोडवायचं आहे. दिलेल्या गणिताची तुलना एक्स वर्ग अधिक चा bx अधिक c बरोबर 0 सी तुलना करायची आणि यांची तुलना करते वेळेस a बरोबर x चा सहगुणक 1 घेऊ, b बरोबर आहे x चा सहगुणक 2 वर्गमुळामध्ये 3, a x वर्गचा सहगुणक 1 घेतला, b ची किंमत 2 वर्गमुळामध्ये 3 घेतली आणि c बरोबर काय घेतला 3. त्यानंतर b वर्ग वजा 4ac ची किंमत काढायची, बी वर्ग वजा 4ac, बी चा वर्ग म्हणजे 2 वर्गमुळामध्ये 3 कंसाचा वर्ग वजा 4 गुणिले a ची किंमत 1 घेऊ आपण गुणिले c ची किंमत काय घेऊ 3 बरोबर 2 चा वर्ग 4 येईल, वर्गमुळात 3 ला 3च राहील, 4 त्रिकम 12. या ठिकाणी जर विचार केला तर 4 त्रिकम 12च येईल, 12 मधून 12 गेले, बी वर्ग वजा 4ac ची किंमत तुमच्याकडं 12 वजा 12 म्हणजे 0 येईल. नंतर आपल्याला सूत्र वापरायचे एक्स बरोबर आहे उणे बी अधिक किंवा उणे वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा 4ac/2 ए. या ठिकाणी बी ची किंमत तुम्ही काढलेली घेऊ आपण, बी बरोबर आहे उणे 2 वर्गमुळामध्ये 3 अधिक वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा 4ac ची किंमत 0 काढलेली आहे भागिले 2 गुणिले ए ची किंमत आपण 1 घेऊ. म्हणजेच त्याचा अर्थ आपल्याकडे एक्स बरोबर आहे उणे 2 वर्गमुळामध्ये 3 भागिले बी हा बी कटला म्हणजेच एक्स ची किंमत उणे वर्गमुळामध्ये काय आली 3 आली. याचाच अर्थ वर्ग समीकरणाची उकल उणे वर्गमुळामध्ये 3 आणि उणे वर्गमुळामध्ये 3 आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो माझं जर चॅनल आवडलं तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.